नमस्कार, मी नितीन रानडे, सेट इन्स्टिट्यूट पुणे येथून. आत्ता आपण मागील व्हिडिओत बघितले की CBZचा फोर्क रिअसेंबल करताना आपल्याला कशा प्रकारे डिसअसेंबल करायचं असतं. डिसअसेंबल करताना आपण बघितलं की कॅलिपरचे 12चे 2 बोल्ट उघडले, त्याच्यानंतर कॅलिपर आपण वेगळा करून घेतला. आता त्याच्या पुढील स्टेज म्हणजे गाडीला असलेले मरगाड जे आहेत त्याला इथं 8चे 2 बोल्ट आणि या बाजूने 8चे 2 बोल्ट आहेत. आता इथं ते बोल्ट काढून घ्यायचे. हे बोल्ट काढून घेतले. काही गाड्यांना ते आतून असतील, काही गाड्यांना बाहेरनं असतील. तुमच्या समोर ज्या गाडीचं डिझाईन आहे त्या प्रकारे थोडंसं ऑब्झर्वेशन स्किल तुम्ही केलं. याच्यामध्ये जो ही क्लिप आहे, ही क्लिप कॅलिपरचा पाईप धरण्यासाठी दिलेली आहे, तर ती तशीच हे करून ठेवायची, त्यालाच लावून ठेवा. त्याच्यानंतर ह्या बाजूचे 2 8चे बोल्ट काढून घ्यायचे. दुसऱ्या बाजूचे हे बोल्ट काढल्यानंतर हे मरगाड जे आहे हे तुमचं सहजरित्या खाली येईल. खाली येताना त्रास देत असेल तर आउटर बॉडी ही फिरून घेतली तर तुम्हाला अजून ते सोपं जाऊ शकतं. त्याच्यामुळे ते असं सरळ खाली काढून मरगाड बाजूला करून घ्यायचं. आता ह्याची पुढील स्टेज म्हणजे मरगाड काढल्यानंतर ह्याच्यानंतरचा क्रम येईल की गाडीवर जर वायझर असेल तर तो वायझर आपल्याला पहिले बाजूला काढावा लागेल आणि तिथले वायरिंग कनेक्शन आपल्याला सोडून घ्यावे लागतील. त्याच्यानंतर शॉक ऑब्झर आपण ओपन करणार आहोत आणि त्याच्यानंतर फोर्क ओव्हरऑल काय असतो या विषयावर आपण बोलणार आहोत. धन्यवाद.